या पानामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ जो असतो हा आपल्या उजव्या हाताला तळाच्या दिशेने असतो। तो पदार्थ पहिल्यांदा खाऊन घ्यावा। मग तो लाडू असेल, मग ती थोडीशी खीर असेल किंवा एखादी जिलबी असेल किंवा श्रीखंड असेल चमचाभर, हे पहिल्यांदा खाऊन घ्यावं। मग बाकी सगळ्या जेवणाचा आस्वाद घ्यावा। नमस्कार, मी वैद्यसुविनयदामले। काही जणांना जेवल्यानंतर गोड खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण झालं असं वाटतच नाही। मग त्यांना एकतर गूळ तरी लागतो, नाहीतर एखादा लाडू तरी लागतो, नाहीतर गोड पदार्थ म्हणजे ती साखर, गूळ साखर सुद्धा खातात काही वेळा, किंवा काही वेळा गुळचून पण खातात। गुळचून म्हणजे चून म्हणजे खोबरं, खोवलेलं खोबरं। चैनच पडत नाही, गोड काहीतरी खावंसंच वाटतं। जेवल्यानंतर गोड खाणाऱ्या मंडळींनी लक्षात ठेवायचं की त्यांना मधुमेह होण्याची शक्यता जास्ती वाढते किंवा त्यांचं स्थूल शरीर व्हायला मदत होत असते आणि त्याच्यात साखर तर जास्ती गडबड करते। एक वेळ गूळ चालेल, पण हा गूळ देखील सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला असावा, काळ्या रंगाकडे जाणारा असावा। तांबडा आणि काळा या रंगांच्या मध्ये जर असला गूळ तर तो अधिक चांगला। गोड कधी खायचं? पहिल्या घासाला गोड खायचं। जेवणाची सुरुवात ही करायची ही गोड पदार्थानेच करायची। तेव्हा आपलं जेवणाचं जे पान वाढलेलं असतं, ह्या पानामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ जो असतो हा आपल्या उजव्या हाताला तळाच्या दिशेने असतो। तो पदार्थ पहिल्यांदा खाऊन घ्यावा। मग तो लाडू असेल, मग ती थोडीशी खीर असेल किंवा एखादी जिलबी असेल किंवा श्रीखंड असेल चमचाभर, हे पहिल्यांदा खाऊन घ्यावं। मग बाकी सगळ्या जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि मध्ये मध्ये पुन्हा गोड खावं। जेवणाचा शेवट हा तुरट चवीनेच झाला पाहिजे। गोड, आंबट, खारट, कडू, तिखट आणि तुरट अशा चवी सांगितलेल्या आहेत। त्याच्यात ही जी तुरट चव आहे ही सगळ्यात शेवट असली पाहिजे। शेवट जर गोड पदार्थाने झाला तर तो पचनावर अगदी पूर्ण लोड टाकल्यासारखा आहे। तुरट चव जेव्हा आपण शेवट वापरतो, जेवणाच्या नंतर शेवट, तेव्हा ही तुरट चव आपल्याला कशा कशातनं मिळते? तर एकतर सोलकडीमधनं मिळते, ताकातनं मिळते, किंवा जेवल्यानंतर जे आपण पान खातो ह्या पानातनं मिळते। ह्या तुरट चवीमुळे काय होतं, आतले जे स्रोतसं असतात ह्यांचं संकुचन होतं आणि ॲसिडिटी वाढत नाही। जेव्हा एखादा स्राव वाढवायचा असतो तेव्हा स्त्रोतोमुख विशोधन करणारी, म्हणजे स्त्रोतसांची तोंड मोकळी करणारी औषधं, जशी तिखट पदार्थ आहेत, जसे खूप जळजळीत पदार्थ आहेत किंवा गरम गरम पदार्थ आहेत, ह्याने उष्णतेने पदार्थाचं प्रसारण होतं। मग असे पदार्थ गरम गरम जर घेतले, सूप या स्वरूपातले, बुरका मारून खाता येण्यासारखे चविष्ट चमचमीत पदार्थ घेतले तर स्त्राव वाढत जातात। हे आपण व्यवहारात बघतो आणि आपल्याला हे आता स्त्राव कमी करायचे आहेत, कारण आता स्त्राव जर वाढले तर ॲसिडिटी वाढणार आहे। आणि म्हणून काय करायचं, तर आता जेवढे आलेत तेवढे स्त्राव पुरे आहेत, आता आपल्याला ही सगळी दारं बंद करून घ्यायची, म्हणून त्याच्यामध्ये तुरट चवीचा वापर करायचा। मग ही तुरट चव जेव्हा जेवणाच्या शेवट येते तेव्हा आतले पाचक स्त्राव निर्माण करणाऱ्या ज्या स्त्रावी ग्रंथी असतात ह्यांची तोंड बंद होतात आणि आतमध्ये जे ॲसिड असतं तेवढ्यावरच काम भागवलं जातं। आणि म्हणून ज्यांना ॲसिडिटी होते त्यांनी जेवणानंतर अवश्य तुरट चवीचा पदार्थ खावा, मसाला पान खावं, लाळेसकट गिळून खावं। आपली लाळ देखील थोडीशी तुरट चवीची सांगितलेली आहे, त्यामुळे ही तुरट चव आहे, ही खाल्ली जावी। मग धना डाळ आहे, बडीशेप आहे, सुपारी आहे, ही देखील जरी खाल्लीत तुम्ही, अगदी पान नको आहे, एवढं खाल्लं तरी चालण्यासारखं आहे। आणि एवढं जरी केलं तरीसुद्धा पचनही मदत होईल, पचनालाही मदत होईल आणि आतल्या सगळ्या अवयवांना जे पाहिजे ते तुम्ही बाहेरनं सप्लाय करत असाल। धन्यवाद।